असतं बघा. आता काय ते सगळी लहान मुलं ते सामान देऊन टाकायचे, तुम्ही लोक नंबर नाही लावत आहेत, काय नाही. नंबर लावलं एक बॉक्स पाठवायचा. आयडीवर पाठवायचं. जिजू तो दुसरा कॉलेजसाठी हा दुसरा पर्सनल येतो. एरवी एवढा आणि कमी वापरतो. त्याच्या मंकीच येतो. मल्हार कसा आहे केक? मल्हार केक कसा आहे? हाव इज द केक? मल्हार केक कसा आहे? ह्याचं आपलं काम चालू होतं. अरे अरे बस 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 मल्हार अख्खा चमचा कोण कसं आहे बाबू? यमी यमी यम यम केक कसा आहे? यम यम यम. तो खुश आहे. त्याच्यानी पण आज पहिल्यांदाच एवढा वेळ खेळायला. मागे दोनदा झोपला होता दुपारी. त्यामुळे एवढा फ्रेश नव्हता.